मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिलात वेगवेगळे कोण कसे ओळखायचे आणि त्यांच्या मापनानुसार ते वेगवेगळ्या प्रकारात कसे विभागायचे. यानंतर आपण पाहणार आहोत कोणांचा एक वेगळा प्रकार, जोडी कोण किंवा संबंधित कोण. यांना संबंधित कोण किंवा जोडी कोण असं का म्हणतात ते आपण नंतर पाहणार आहोत. तर त्यापैकी पहिला जो प्रकार आहे तो कोटी कोण. आता इथं पहा, फळ्यावरचे आकृती नंबर 1, आकृती नंबर 2 आणि आकृती नंबर 3 या तुम्ही लक्षपूर्वक पहा. आकृती नंबर 1 मध्ये दोन कोण आहेत, एक 20 अंशाचा कोण आहे आणि एक 65 अंशाचा कोण आहे आणि त्यांची बेरीज 20 अधिक 65 = 85 अंश होते. आकृती नंबर 2 मध्ये पहा, पहिला कोण 60 अंशाचा आहे आणि दुसरा कोण 30 अंशाचा आहे आणि या जोडी कोणांची बेरीज होते 90 अंश. आणि तिसऱ्या आकृतीमध्ये पहिला कोण 80 अंशाचा आहे आणि दुसरा कोण 25 अंशाचा आहे आणि या जोडी कोणांची बेरीज होते 105 अंश. अशा प्रकारे या जोडी कोणांची बेरीज 85 अंश, 90 अंश आणि 105 अंश अशी झालेली आहे. तर यापैकी कोटी कोणाची जोडी कोणती, तर ज्या कोणांची बेरीज ही 90 अंश येईल त्या कोणांनाच कोटी कोण किंवा कॉम्प्लिमेंटरी अँगल्स असं म्हणतात. तर यापैकी नंबर 2 ही जी आकृती आहे ती कोटी कोण दर्शविणारी आकृती आहे. यामध्ये 60 अंशाचा कोण हा 30 अंशाच्या कोणाचा कोटी कोण समजला जातो किंवा 30 अंशाचा कोण हा 60 अंशाच्या कोणाचा कोटी कोण आहे असे समजले जाते. कोटी कोण म्हणजे काय ते तुम्हाला कळलंच असेल. आता पाहूया, यावर एक प्रश्न मी तुम्हाला विचारतोय, त्याचं उत्तर तुम्ही द्या. पहा, 45 अंशाचा एक कोण आहे, त्याचं कोटी कोण किती अंशाचा असेल सांगा पाहू. हा प्रशांत, तू सांग. हा अगदी बरोबर आहे, त्याचा 45 अंशाचा कोटी कोण हा सुद्धा 45 अंशाचाच असतो. आणखीन एक उदाहरण बघूया, 65 अंशाच्या कोणाचा कोटी कोण किती अंशाचा असेल. हा रोहिणी, तू सांग. येस, ऍब्सोल्युटली राईट, 65 अंशाचा कोटी कोण 25 अंशाचा असेल, या कारण या दोनांची बेरीज 90 अंश आहे. संबंधित कोणापैकी पहिला जो प्रकार होता तो कोटी कोण आपण पाहिला. आता यानंतर दुसरा जो प्रकार आहे तो पूरक कोण किंवा सप्लिमेंटरी अँगल्स या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी लक्ष द्या, आकृती नंबर 1, आकृती नंबर 1 मध्ये दोन कोण आहेत, एक आहे 70 अंशाचा आणि दुसरा 110 अंशाचा आणि यांची बेरीज होईल 70 अधिक 110 = 180 अंश. त्याचबरोबर या ठिकाणी आकृती 2 नंबर मध्ये एक कोण आहे 90 अंशाचा आणि दुसरा जो कोण आहे तो 120 अंशाचा आहे आणि या दोनांची बेरीज होईल 210 अंश. आणि तिसऱ्या आकृतीमध्ये पहा, एक कोण आहे 30 अंशाचा आणि एक कोण आहे 120 अंशाचा आणि म्हणून यांची बेरीज होईल 150 अंश. आता या तिन्ही आकृत्यामध्ये पाहिलात तर पूरक कोणाच्या व्याख्येनुसार कोणती जोडी ही पूरक कोण असेल ते तुम्ही ठरवायचं आहे. मी तुम्हाला सांगतो, पूरक कोण म्हणजे ज्या दोन कोणांची बेरीज 180 अंश असते त्या दोन कोणांना एकमेकांचे पूरक कोण असे म्हणतात. आता या तिन्ही जोड्यांपैकी तुम्ही ओळखू शकता, ओळखा पाहू. येस, एक नंबरची जी जोडी आहे आकृती नंबर 1 त्यामध्ये 70 अंश अधिक 110 अंश यांची बेरीज ही 180 अंश आहे आणि म्हणून ही पूरक कोणांची जोडी आहे. या ठिकाणी पहा, यांची बेरीज मात्र 180 पेक्षा जास्त आहे म्हणून हे पूरक कोण होणार नाही. त्याचबरोबर या कोणांची बेरीज ही 180 पेक्षा कमी असल्यामुळे यांना सुद्धा पूरक कोण म्हणता येणार नाही. आता यावरून तुम्हाला समजलं असेल पूरक कोण म्हणजे काय. आता तुम्ही सांगा पाहू, 80 अंशाचा पूरक कोण किती अंशाचा असेल.
यस ऐंशी अंशाचा पूरक कोन हा शंभर अंशाचा असतो. बाळांनो आतापर्यंत आपण कोटी कोन म्हणजे काय आणि पूरक कोन म्हणजे काय या दोन्ही संकल्पना व्यवस्थितपणे समजून घेतलेला आहात आणि आता तुम्हाला याबद्दल नक्की किती कळले ते पाहण्यासाठी या ठिकाणी मी एक तीन प्रश्न तुम्हाला विचारणार आहे, त्यावर विचार करून उत्तर द्यायचं आहे. पहा, विचार करा, दोन लघुकोन हे कोटिकोन असू शकतात का? हा सांगा. हो बरोबर आहे, दोन लघुकोन हे कोटिकोन असू शकतात, कारण 30 आणि 60 अंशाची बेरीज ही 90 अंश येते आणि 30 अंशाचा कोन आणि 60 अंशाचा कोन हे दोन्ही लघुकोन असू शकतात. त्याचबरोबर 40 आणि 50 यांची बेरीज सुद्धा 90 अंश येते आणि तेही दोन्ही कोन लघुकोन असू शकतात. अर्थातच दोन लघुकोन हे कोटिकोन असू शकतात. त्यानंतर पाहूया, दोन विशाल कोन हे कोटिकोन असू शकतात का? विचार करा. नाही, दोन विशाल कोन हे कोटिकोन असू शकत नाही. त्याचबरोबर इकडे पहा, दोन काटकोन हे कोटिकोन असू शकतील का? अगदी बरोबर आहे, दोन काटकोन हे सुद्धा एकमेकांचे कोटिकोन असू शकणार नाही. त्यानंतर पूरक कोणांच्या बाबत विचार करूया, दोन लघुकोन हे पूरक कोण असू शकतील का सांगा. आता पूरक कोणांची व्याख्या काय आहे सांगा, पूरक कोणांची बेरीज ही 180 अंश असायला पाहिजे आणि दोन लघुकोन जर घेतले आपण 89 अंशाचे जरी लघुकोन घेतले तरी त्यांची बेरीज ही 178 अंश येईल आणि म्हणूनच दोन लघुकोन हे पूरक कोण असू शकत नाही. त्याचबरोबर पहा, दोन विशाल कोण हे पूरक कोण असू शकतात का? यस, दोन्ही विशाल कोण हे पूरक कोण असणे शक्य नाही कारण त्यांची बेरीज ही 180 अंशापेक्षा जास्त होईल. आणि यानंतर इथे विचार करूया, दोन काटकोन हे पूरक कोण असू शकतात का? प्रश्न सांग. हो अगदी बरोबर आहे तुझं, दोन काटकोन हे पूरक कोण असू शकतात. आशा आहे हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असणार. आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ सर्व विद्यार्थ्यांना शेअर करा. अशा प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमचा स्टडी ऑनलाईन चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बाजूचे बेल बटन दाबा. धन्यवाद.